मी मुलं मोठी झाल्यानंतर आपण आता काहीतरी करावे असं मला वाटू लागले. नंतर माझ्या मिस्टरांनी मला ठाण्यातील स्वयंरोजगार केंद्राविषयी सांगितले. हे केंद्र म्हणजे MRCT ठाणे हे आपल्याला सरकारने मोफत शिक्षणासाठी उघडे केले आहे. मी तिथे प्रवेश घेतले. अगरबत्ती, मेणबत्ती, साबण, फ्लोअर क्लीनर अशा वेगवेगळ्या शिकण्यासाठी मी तिथे प्रवेश घेतला. प्रथम मला तिथे जाताना खूप भीती वाटत होती, पण ते शिक्षण पूर्णतः मोफत होतं. दुपारचं जेवण, चहा सगळं आपल्याला तिकडनं मोफत मिळत होतं. तिथे असं नाही की ते शहरामध्येच नाही, तर ग्रामीण लोकांसाठी त्यांनी वेगवेगळ्या योजनात लागू केल्या आहेत. जसे की शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय असे त्या तिथे राबवले जातात. त्याचप्रमाणे आपल्याला जर आपला व्यवसाय कसा करावा, आपल्याला व्यवसायामध्ये कुठल्या कुठल्या अडचणी येऊ शकतात हेही तिथे आम्हाला समजून सांगण्यात आले. जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी आपल्या अंगामध्ये कोणते कोणते कौशल्य हवेत हेही आम्हाला तिथे सर्व परपसर व देवरे मॅडम यांनी सांगितले. त्याचप्रमाणे तिथे आम्ही शिकत असताना आमच्या अंगामधले कौशल्य आम्ही कसं पणाला लावून काय आपलं प्रोडक्ट कसं चांगलं करता येईल याविषयी त्या समोरच्या व्यक्तीला कसं पटवून देता येईल हे आम्हाला तिथे शिकवण्यात आले. त्याचप्रमाणे लेबलिंग, मार्केटिंग, मार्केटमध्ये सर्वे कसा करावा हे देखील आम्हाला तिथे शिकवण्यात आले. आम्ही तिथे कोर्स चालू केल्यानंतर तो मलाही थोडंसं खूप अडचणी आल्या, पण मी तिथे तो कोर्स 10 दिवसाचा कोर्स पूर्ण केला व माझ्यामध्ये एक वेगळाच बदल मला दिसू लागला. असं आपल्यासाठी गव्हर्नमेंटने खूप योजना लागू केल्या आहेत, पण आपल्यापर्यंत त्या अजूनही पोहोचल्या नाही. मी ह्या कोर्स करताना मला खूप अभिमान वाटला की ह्या कोर्सची माहिती मला मिळाली. ह्या कोर्स एक कोणीही करू शकता. 18 ते 45 हे वयोगटाची मर्यादा आहे. त्या कोर्स करताना आपल्याला कुठली फी किंवा कुठले चार्जेस भरावे लागत नाहीत. पूर्णतः ही हा कोर्स मोफत दिला जातो. तरी मला असं वाटतं ह्या कोर्स केल्यानंतर माझ्यामध्ये खूप बदल झाला. इथे प्रशिक्षण घेतल्यामुळे आज मी माझा स्वतःचा चांगला उद्योग सुरू केला आहे. मी आज स्वतः मार्केटमध्ये फिरू शकते. मार्केटमध्ये कुठला माल कुठे मिळतो त्याचप्रमाणे तो कसा सेल करायचा हेही मला आत्मविश्वास आला आहे. आज मी माझे साबण कशाप्रकारे चांगल्या क्वालिटीचे आहेत ते समोरच्या व्यक्तीला आरामात पटवून देऊ शकते. माझ्या मते तो एक आत्मविश्वास फक्त या MRCT ठाण्यामुळे आला आहे. आज मी जी उभी आहे, आज मी स्वतःच्या ह्याच्यावरती प्रत्येक ठिकाणी स्टॉल लावते आणि माझे प्रोडक्ट कशाप्रकारे चांगले आहेत या समोरच्या लोकांना पटवून देते. मला रोजगार मिळाला त्यामुळे मी सरकार, RCT, परब सर्व देवरे मॅडम यांची खूप खूप आभारी आहे.